Hello, dear students. Today we are going to start the new chapter of General Science Standard 8. Chapter number 3, Force and Pressure. Okay. What is a force? Force is a push or a pull or both. Okay. Force म्हणजे मराठीमध्ये बल. Okay. And force is a push or a pull or both. म्हणजे फोर्स हा काय आहे तर पुश करणे किंवा पुल करणे. पुश म्हणजे ढकलणे, पुल म्हणजे ओढणे किंवा दोन्हीही गोष्टी ज्यामध्ये येतात त्याला आपण फोर्स असं म्हणतो. ओके. अ फोर्स कॅनॉट बी सीन बट वी कॅन फील अँड ऑब्झर्व द इफेक्ट्स ऑफ द फोर्स. फोर्स हा दिसत नाही, पाहिला जाऊ शकत नाही, बट इट कॅन बी फेल्ट. ओके. तो फील केला जाऊ शकतो. इट कॅन बी ऑब्झर्वड. ओके. अँड द इफेक्ट्स ऑफ फोर्स ऑल्सो कॅन बी ऑब्झर्वड. ओके. फोर्स हा आपल्याला दिसत नाही पण तो फील केला जाऊ शकतो, त्याचे इफेक्ट्स आपण पाहू शकतो. सो व्हॉट इज पुश? पुश म्हणजे ढकलणे. तर हे कसं एक्सप्लेन करता येईल? अ फोर्स टू मूव्ह अन ऑब्जेक्ट अवे फ्रॉम आवर बॉडी. असा फोर्स की ज्यामध्ये एखादा ऑब्जेक्ट आपण आपल्या बॉडीपासून दूर ढकलतो किंवा त्याला दूर करणे म्हणजेच पुश, ढकलणे. व्हॉट इज पुल? पुल म्हणजे ओढणे. अ पुल इज व्हेन वी अप्लाय अ फोर्स टू मूव्ह अन ऑब्जेक्ट टुवर्ड्स अवर बॉडी. जेव्हा एखाद्या ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय करून तो ऑब्जेक्ट स्वतःकडे ओढला जाणे, खेचणे म्हणजेच पुल. ओके. कॉम्बिनेशन ऑफ पुश अँड पुल. जेव्हा पुश आणि पुल एकत्रितपणे येतं तेव्हा त्याचे एक्झाम्पल्स कोणते असतात? प्लेइंग गिटार. ओके. प्लेइंग अ गिटार. तर गिटारमधले जे स्ट्रिंग्स आहेत दॅट कॅन बी पुश्ड ऑर पुल्ड. सॉईंग वूड. वूडला जेव्हा आपण काय करतो जास्त स्मूथ बनवण्यासाठी त्याला सॉईंग केलं जातं. तेव्हा पुश आणि पुल दोन्ही ॲक्टिव्हिटीज तिथे होतात. देन स्क्रबिंग द फ्लोअर. फ्लोअर जे आहे त्याला स्क्रब करण्यासाठी सुद्धा पुश आणि पुल ह्या दोन्ही गोष्टी कराव्याच लागतात. अँड ड्रॉइंग अ बोट. ओके. जे नाव आपण वल्लवतो ना तेव्हा त्याला आपण ड्रॉइंग अ बोट असं म्हणतो. तर यामध्येही कॉम्बिनेशन ऑफ पुश अँड पुल इज डन. ओके. देन नेक्स्ट, फोर्सेस आर ड्यू टू इंटरॅक्शन. पण कोणतेही जे फोर्सेस आहेत ते इंटरॅक्शनमुळे होतात. तर हे इंटरॅक्शन कोणामध्ये होतं? टू बॉडीजमध्ये होत असतं. नाऊ लेट अस सी. An interaction of one object on another object results in a force between the two objects. एका ऑब्जेक्टचं दुसऱ्या ऑब्जेक्ट बरोबर जे इंटरॅक्शन होतं त्यामुळे त्याच्यामध्ये जो फोर्स असतो. ओके. त्यामुळे टू ऑब्जेक्ट्समध्ये इंटरॅक्शन होतं. हाऊ द इंटरॅक्शन बिटवीन टू बॉडीज टेक्स प्लेस ड्यू टू फोर्स प्रेझेंट बिटवीन देम. ओके. नाऊ एक्झाम्पल. इफ अ मॅन स्टँड्स बिहाइंड अ कार द कार डज नॉट मूव्ह. जर एखादा व्यक्ती कारच्या पाठीमागे उभा राहिला तर कार मूव्ह होते का? नाही होत. फक्त उभे राहिल्याने कार मूव्ह होईल का? नाही. इफ ही पुशेस द कार ही अप्लायज फोर्स. जेव्हा तो कारला पुश करतो तेव्हा कारवरती फोर्स अप्लाय होतो अँड द कार बिगिन्स टू मूव्ह. आणि मग कार मूव्ह व्हायला सुरुवात होते. ओके. इन द डिरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स. म्हणजे a man standing behind the car and applying force from backside of the car, okay, in forward direction, so that car will move in the direction of the applied force. ही कार मूव्ह होते कोणत्या फोर्समध्ये? ज्या डिरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय केलेला आहे त्याच डिरेक्शनमध्ये कार मूव्ह होते. ओके. नाउ एक्सप्लोरिंग फोर्सेस. नंबर ए. इफ टू फोर्सेस act on a body in the same direction, the net force is the sum of the two forces. पहा, जेव्हा एखाद्या बॉडीवरती ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय होतो आणि ज्या डिरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय झालेला आहे त्याच डिरेक्शनमध्ये जर ऑब्जेक्ट मूव्ह होत असेल तर हे टू जे फोर्सेस आहेत त्यांची सम होते. ओके. अनबॅलन्स्ड फोर्स ॲक्टिंग इन द सेम डिरेक्शन कंबाईन्ड बाय ॲडिशन. ओके. अनबॅलन्स्ड फोर्सेस हे जे फोर्सेस आहेत म्हणजे काय? अनबॅलन्स्ड फोर्स आहे की जेव्हा ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय केला जाईल, ओके, तर त्याच डिरेक्शनमध्ये ऑब्जेक्ट मूव्ह होईल आणि या दोन फोर्सेसचं जे डिरेक्शन आहे ते सेमच असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता एक्झाम्पल.
इफ देर इज अन ऑब्जेक्ट, ओके, इन द फॉर्म ऑफ अ बॉक्स. इथे एक बॉक्स टाईप दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती जर आपण फोर्स अप्लाय केला, हं, तर तो फॉरवर्ड डिरेक्शनमध्ये मूव्ह होईल. म्हणजे नेट फोर्स आहे तो कंबाईन होईल, ॲडअप होईल. ओके, सो दिस इज द अनबॅलन्स्ड फोर्स. हा अनबॅलन्स्ड फोर्स असतो. ओके, देन unbalanced forces acting in opposite direction combined by subtraction. ओके, आता सेकंड केसमध्ये अनबॅलन्स्ड फोर्सेस अपोजिट डिरेक्शनमध्ये जर काय झाले, ॲक्ट झाले, तर त्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे काय होईल, सबट्रॅक्शन. ओके, की जो मॅक्सिमम फोर्स आहे मायनस मिनिमम फोर्स. ओके, द नेट फोर्स इज द डिफरन्स बिटवीन द टू फोर्सेस अँड इज एक्झर्टेड इन द डिरेक्शन ऑफ द लार्जर फोर्स. म्हणजे ज्या डिरेक्शन कडून लार्जर फोर्स अप्लाय झालेला आहे, तर त्याच फोर्सच्या डिरेक्शनमध्ये तो ऑब्जेक्ट मूव्ह होतो. ओके, द इफेक्ट ऑन द ऑब्जेक्ट डिपेंड्स ऑन द नेट फोर्स ॲक्टिंग ऑन इट. जो नेट फोर्स म्हणजे जो मॅक्सिमम फोर्स आहे त्याच्यामधून मिनिमम फोर्स मायनस केल्यानंतर जो नेट फोर्स येतो, तर तो कोणत्या डिरेक्शनला मॅक्सिमम फोर्स आहे त्याच डिरेक्शनमध्ये तो ऑब्जेक्ट मूव्ह होतो. आता इथे पहा, F1 is a force acting on an object from one direction and F2 is the second force acting on the same object from the opposite direction. Okay, now here if F2 force is maximum force, therefore F2 minus F1 is the net force. Total force काय होईल, तर मॅक्सिमम फोर्समधून जो स्मॉल फोर्स आहे तो मायनस केल्यानंतर व्हेअर F2 इज ग्रेटर दॅन F1. F2 मायनस F1 का, कारण जास्त फोर्समधून कमी फोर्स हा मायनस होतो, म्हणून F2 इज ग्रेटर दॅन F1 इथे आपण सांगू शकतो. आणि मग F2 ज्या डिरेक्शनमध्ये अप्लाय होतो त्याच डिरेक्शनमध्ये ऑब्जेक्ट मूव्ह होईल. ओके, सो इथे तुमच्या लक्षात आलं, एक्सप्लोरिंग फोर्सेस, अनबॅलन्स्ड फोर्सेस ॲड कसे होतात, म्हणजे नेट फोर्स कंबाईंड कसा होतो आणि इथे सबट्रॅक्ट केल्यानंतर नेट फोर्स कसा येतो. ओके, ते आपण आता पाहिलेलं आहे, शिकलेलो आहोत. Now, if we pull the block from both sides with the same force, the block remains stationary. पण आता आपण काय केलं, दोन्ही साईडनी फोर्स अप्लाय केला आणि ब्लॉकला दोन्हीही बाजूला काय केलं, पुल केलं, ओढलं, दोन्हीही साईडला खेचलं, तर काय होईल, ब्लॉक विल नॉट मूव्ह, इट विल बी स्टेशनरी. तो आहे तिथेच थांबेल, कोणत्याच डिरेक्शनमध्ये मूव्ह होणार नाही. द फोर्सेस आर इक्वल अँड अपोजिट. व्हाय इट हॅपन्स, बिकॉज द फोर्सेस आर इक्वल. दोन्हीही साईडला इक्वल फोर्सेस आहेत आणि अपोजिट डिरेक्शन्समध्ये आहेत. द नेट फोर्स इज झिरो. मग नेट फोर्स काय होईल, सेम फोर्समधून सेम फोर्स मायनस, तर झिरो आन्सर येईल. सच अ पेअर ऑफ फोर्सेस आर कॉल्ड बॅलन्स्ड फोर्सेस. अशा पेअर्सचं म्हणजे फोर्सेसचा पेअर म्हणजे बॅलन्स्ड फोर्सेस, की इथे डिफिनिशन दिलेली आहे. सो द फोर्सेस विच आर इक्वल अँड अपोजिट. ओके, म्हणजे असे फोर्सेस की जे इक्वल असतात आणि अपोजिट असतात आणि नेट फोर्स झिरो असतो. सच अ पेअर ऑफ फोर्सेस इज कॉल्ड ॲज बॅलन्स्ड, आर कॉल्ड ॲज बॅलन्स्ड फोर्सेस. बॅलन्स्ड फोर्सेस डू नॉट चेंज द स्टेट ऑफ रेस्ट or motion of an object. However, can change in size and shape of the object. Balanced force हे ऑब्जेक्टचं स्टेट ऑफ रेस्ट किंवा मोशन हे चेंज करू शकत नाहीत, पण ऑब्जेक्टचा शेप आणि साईज मध्ये मात्र चेंज घडवून आणू शकतात. ओके, नाव इफेक्ट्स ऑफ फोर्स ऑन अन ऑब्जेक्ट. पहा, जर आपण फोर्स अप्लाय केला तर ऑब्जेक्टवरती काय परिणाम होतील. नंबर 1, फोर्स कॅन मेक अन ऑब्जेक्ट टू मूव्ह फ्रॉम रेस्ट. ओके, फोर्स काय करू शकतो, एखादा ऑब्जेक्ट जर रेस्ट पोझिशनमध्ये असेल तर त्याला मूव्ह करू शकतो. नंबर 2, फोर्स कॅन स्टॉप अ मूव्हिंग ऑब्जेक्ट. फोर्स हा मूव्हिंग ऑब्जेक्टला थांबवू शकतो. म्हणजे आपण जर फोर्स अप्लाय केला, एखादा ऑब्जेक्ट म्हणजे बॉल जर तुमच्याकडे कॅच घ्याल तुम्ही, तर काय होतं की जो बॉल आहे मोशनमध्ये आहे आणि तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्याला स्टॉप कराल. म्हणजे बाय अप्लाइंग फोर्स यू कॅन स्टॉप अ मूव्हिंग ऑब्जेक्ट. नंबर 3, force can change the speed of an object if it is moving. If any object is moving, you can change its speed by applying force on that object. Number 4, force can change the direction of a motion of an object. पहा, जर बॉल तुमच्याकडे मोशनमध्ये आला, क्रिकेट खेळत असताना काय होतं,
एक पर्सननी बॉल काय केला, थ्रो केला. आणि दुसरा पर्सन जो बॉल समोरून आलेला आहे त्याने काय केलं, बॅटच्या मदतीने त्या बॉलला हिट केलं. म्हणजे काय केलं, तर बॉलचं डिरेक्शन चेंज केलं. मग कसं चेंज केलं, बाय अप्लाइंग फोर्स थ्रू बॅट ऑन दॅट बॉल. ओके. नंबर 5, फोर्स कॅन चेंज द शेप ऑफ ॲन ऑब्जेक्ट. फोर्स अप्लाय करून आपण ऑब्जेक्टचा शेप पण चेंज करू शकतो. इथे तुम्हाला दिसत आहे की तुम्ही जे रोटी तयार करता, तर तिथे फोर्स अप्लाय केल्यानंतर काय होतं, सर्क्युलर शेप तयार होतो. तर म्हणजे अशा पद्धतीनेच, किंवा स्पंज आपण घेतला आणि त्याला काय केलं, जोरात आपण त्याच्यावरती प्रेशर दिला तर त्याचा शेप चेंज करू शकतो. किंवा क्ले वर्कमधले जे क्ले असतं, म्हणजे जे क्लेचा वापर करून आपण वेगवेगळे शेप तयार करतो, तर तिथेही फोर्स कॅन चेंज द शेप ऑफ ॲन ऑब्जेक्ट असं ते एक्झाम्पल आहे. तर इथे डिफरंट एक्झाम्पल्स तुम्ही पाहू शकता की फोर्स अप्लाय करून ऑब्जेक्ट मूव्ह करता येतं. रेस्टमध्ये असलेलं ऑब्जेक्ट मोशनमध्ये आणता येतं. त्यानंतर एखादा ऑब्जेक्ट म्हणजे बॉल हा समोरून आलेला स्टॉप करता येतो. मूव्हिंग ऑब्जेक्ट कॅन बी स्टॉप्ड. ओके. त्यानंतर यू कॅन चेंज द डिरेक्शन ऑफ मूव्हिंग ऑब्जेक्ट. ओके. इथे क्रिकेट खेळत असताना बॅटने हिट करून आणि शेप ऑल्सो कॅन बी चेंज्ड. ओके. सो दीज आर द डिफरंट इफेक्ट्स. ओके. इफेक्ट्स म्हणजे परिणाम आहेत, फोर्स ऑब्जेक्टवरती अप्लाय केल्यानंतरचे होणारे परिणाम. ओके. देन नेक्स्ट, स्ट्रेच रबर बँड. ओके. रबर बँड स्ट्रेच केल्यानंतर तर इथे तुम्ही एक्झाम्पल तुम्हाला दिसेल, किंवा प्रेस स्पंज. स्पंज इथे अगोदर असा होता, प्रेस केल्यानंतर शेप चेंज होतो. त्यानंतर इथे स्प्रिंग आहे. ओके. स्प्रिंग बिफोर आणि ही आफ्टर. स्क्वीज अ स्प्रिंग. स्प्रिंगला स्क्वीज केल्यानंतर ती कशी होते, तर स्मॉल साईजमध्ये इथे शो केलेली आहे. आणि रबर असा होता अगोदरचा, तो असा स्ट्रेच झाला. स्ट्रेच अ रबर बँड. ओके. सो दीज आर द एक्झाम्पल्स विच शोज दॅट द इफेक्ट्स ऑफ फोर्स, ओके, ऑन ॲन ऑब्जेक्ट. An object that will return to its original shape and size after being squeezed, pressed, twisted and stretched in elastic is elastic. पा जेव्हा आपण ऑब्जेक्टला स्ट्रेच करतो इथे, किंवा प्रेस केलं स्पंजला, किंवा स्प्रिंगला काय केलं, स्क्वीज केलं, आणि मग ते ह्या ॲक्टिव्हिटीज केल्यानंतर जर त्याला परत आपण आहे त्या पोझिशनमध्ये आणायचं झालं तर इट रिगेन, म्हणजे त्याला परत ती पोझिशन येऊ शकते. आणि ही जी प्रॉपर्टी आहे याला काय म्हणतात, इलास्टिसिटी प्रॉपर्टी. ओके. अँड ऑब्जेक्ट दॅट विल रिटर्न टू इट्स ओरिजिनल शेप अँड साईज आफ्टर बिंग स्क्वीज्ड, प्रेस्ड, ट्विस्टेड अँड स्ट्रेच्ड इज इलास्टिक. ओके. देन ड्रॉप अ ग्लास. व्हॉट विल हॅपन, इट विल ब्रेक डाऊन. जर तुम्ही ग्लासला ड्रॉप केलं तर तो ब्रेकडाऊन होईल. टिअर अ पीस ऑफ पेपर. ओके. इट विल ऑल्सो form many parts of that pieces of that paper. Okay. Then crush an empty can. Okay. Its shape will be changed. An object that will not return to its original shape and size after being squeezed, pressed, twisted and stretched is inelastic. ओके. पहा स्टुडंट्स, आता इथे ऑब्जेक्ट जर आपण ती ॲक्टिव्हिटी केल्यानंतर कोणती स्क्वीझिंगची म्हणजे स्क्वीज्ड, प्रेस्ड किंवा ट्विस्टेड केल्यानंतर किंवा स्ट्रेच केल्यानंतर परत तो ऑब्जेक्ट ओरिजिनल पोझिशनला, ओरिजिनल शेपमध्ये येत नाही, तर अशा ऑब्जेक्टला इनइलास्टिक म्हणायचं. ओके. देन टाइप्स ऑफ फोर्सेस. देर आर 2 मेन टाइप्स ऑफ फोर्सेस. दे आर नंबर 1 कॉन्टॅक्ट फोर्सेस अँड नंबर 2 नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. पहा फोर्सेसचे 2 टाईप्स आपण आपल्या चॅप्टरमध्ये स्टडी करणार आहोत. तर कोणते 2 टाईप्स ऑफ फोर्सेस आहेत, कॉन्टॅक्ट फोर्सेस आणि नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. कॉन्टॅक्ट फोर्सेस आर फोर्सेस एक्झर्टेड बाय वन ऑब्जेक्ट ऑन अनादर व्हेन दे आर इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर. एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टवरती फोर्स एक्झर्ट करतो जेव्हा ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील तेव्हा. कॉन्टॅक्ट फोर्सेस आर ऑफ 2 टाईप्स. दे आर मस्क्युलर फोर्स अँड फोर्स ऑफ फ्रिक्शन. पण कॉन्टॅक्ट फोर्सेस पण 2 टाईप्सचे असतात. वन इज मस्क्युलर फोर्स. ओके. मसल्सचा फोर्स जेव्हा आपण एखाद्या ऑब्जेक्टवरती अप्लाय करतो, म्हणजे इन कॅचिंग अ बॉल वी अप्लाय फोर्स. दॅट फोर्स इज नथिंग बट द कॉन्टॅक्ट फोर्स. व्हाईल वी आर रायटिंग विथ द हेल्प ऑफ पेन, दॅट टाईम our muscles apply force on the pen.
सो दॅट वी कॅन राईट. सो मस्क्युलर फोर्समध्ये काय होतं, आपल्या मसल्समध्ये आणि पेनमध्ये कॉन्टॅक्ट होतो ना, आणि मग त्यांच्यामुळे जो तयार होणारा फोर्स आहे तो कॉन्टॅक्ट फोर्स आहे. सो मस्क्युलर फोर्स इज कॉन्टॅक्ट फोर्स. देन फोर्स ऑफ फ्रिक्शन व्हाईल वी आर वॉकिंग ऑन द फ्लोअर. जेव्हा आपण फ्लोअरवरती वॉक करतो तेव्हा काय होतं, वी पुशेस द फ्लोअर बॅक सो दॅट वी कॅन वॉक इन फ्रंट. ओके, आपण जी फ्लोअर आहे त्याच्यावरती प्रेशर अप्लाय करतो, फोर्स अप्लाय करतो, आणि म्हणून आपण पुढे जातो. आणि मग तिथे फोर्स ऑफ फ्रिक्शन प्रेझेंट असतो, म्हणूनच आपण चालू शकतो जमिनीवरती. ओके, किंवा एखादी कार रन करू शकते म्हणजे रोडवरती. का बरं? कारण त्याच्यामध्ये फ्रिक्शनल फोर्स आहे, म्हणजेच कॉन्टॅक्ट बिटवीन दॅट कार, व्हील्स ऑफ द कार अँड द ग्राउंड. ओके, किंवा रोड, या दोन्हीमध्ये कॉन्टॅक्ट आहे, डिरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. सो कॉन्टॅक्ट फोर्स एक्झिस्ट बिटवीन द force of friction and muscular force. Okay, these are the two types of contact forces. And non-contact forces are the forces exerted by one object on another object. Okay, without any contact with each other. पण आता ना जर समजा एक ट्री आहे आणि त्याच्यावरती फ्रूट आहे. जेव्हा ते फ्रूट रॉ आहे, कच्चं फ्रूट असेल, तेव्हा ते फॉल होणार नाही. ओके, खाली पडेल का? नाही. पण व्हेन इट विल राईप, जेव्हा ते पिकतं तेव्हा काय होतं, अचानक काही दिवसानंतर ते फॉल होतं ग्राउंडकडे. व्हाय इट इज फॉलिंग टुवर्ड्स द ग्राउंड? बिकॉज देर इज अ फोर्स विच इज प्रेझेंट इनसाइड द अर्थ, दॅट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग आता पहा, अर्थमध्ये जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे आणि त्या फ्रूटमध्ये काही कॉन्टॅक्ट आहे का? नाही. तर अशा टाईपचा जो फोर्स आहे तो नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. म्हणजे एका ऑब्जेक्टनी फोर्स अप्लाय केला अनादर ऑब्जेक्टवरती आणि तेव्हा तिथे डिरेक्ट कॉन्टॅक्ट नसतो, तेव्हा तो फोर्स म्हणजे नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. ओके, सो विच आर द टाईप्स ऑफ दिस नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस? मॅग्नेटिक फोर्स. पहा आता, फ्रीजचा जो डोअर आहे त्याच्यामध्ये बार मॅग्नेट असतं. आपण पूर्णपणे दरवाजा बंद करतो का फ्रीजचा? नाही. थोडासा पुढे पुश केला की तो ऑटोमॅटिकली काय होतं, क्लोज होतो. व्हाय? बिकॉज मॅग्नेटिक फोर्स इज प्रेझेंट. आणि मग तिथे डिरेक्ट कॉन्टॅक्ट असतो का? तर नाही. तो नंतर काय होतं की मॅग्नेट अट्रॅक्ट करतं त्या डोअरच्या ज्या दुसऱ्या साईडला मॅग्नेट आहे त्या मॅग्नेटकडे तो अट्रॅक्ट होतो. म्हणजे मॅग्नेटिक फोर्स हा नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट हा टू ऑब्जेक्ट्समध्ये दिसून येत नाही. इनडिरेक्ट म्हणजे थोडंसं ऑब्जेक्ट्स आर नॉट इन डिरेक्ट कॉन्टॅक्ट. ओके, दे आर ॲट द फार डिस्टन्स, फार किंवा थोडंसं डिस्टन्स असतं त्यांच्यामध्ये, असं आपण म्हणूयात. आणि मग तो फोर्स अप्लाय होतो. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. पहा, जर तुम्ही कॉम्ब घेतला आणि तुमचे ड्राय हेअर्स आहेत त्याच्यावरून तो कॉम्ब थोड्या वेळापर्यंत फिरवत राहिलं, आणि काय केलं, पेपरचे पीसेस केले आणि तो कॉम्ब त्या पेपरच्या पीसेसच्या जवळ घेऊन गेलात तुम्ही, तर काय होतं, ऑटोमॅटिकली दॅट पेपर पीसेस विल अट्रॅक्ट टुवर्ड्स द कॉम्ब बिकॉज इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स डेव्हलप्ड इन टू दॅट कॉम्ब. ओके, आणि तिथे पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही, पण तरी पण ते पेपरचे पीसेस अट्रॅक्ट होतात. ओके, तर अशा पद्धतीने मॅग्नेटिक फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स आर द 3 एक्झाम्पल्स ऑफ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. ओके, फोर्सेस. आता हे फोर्सेस इथे डिटेलमध्ये आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये काय करूया, डिस्क्राईब करूयात. ओके, थँक्यू स्टुडंट्स.